हाय गाईज, मी महेंद्र गावंड, कलातरंग अलिबाग. आम्ही आता चाललेलो आहोत. हाय गाईज, मी महेंद्र गावंड, कलातरंग अलिबाग. आम्ही आता चाललेलो आहोत कोंडी वॉटरफॉल येथे. सर्व माझे विद्यार्थी आहेत आणि त्यांचे पॅरेंट्स आहेत आणि तिथे आम्ही गेल्यानंतर भरपूर एन्जॉय करणार आहोत एकतर मुलांसोबत वगैरे. आणि तेथील सगळं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर सर्वांची आपण ओळख वगैरे करून घेऊया. सगळ्यांनी पहिले ओळख करून घेणार आहोत. ओळख पटकन नाव सांग. द्रोणातील भोई, रुद्रांश सुभाष मात्रे, जनार्दन पाटील, रोहित निलेश तांडे, अनय अमर मडवी, अनय मडवी. तुमचं सांगा नाव. अक्षय घरात, आर्या, काय नाव सांग. चंदना रामकुमार राजभर, नम्रता अमर मडवी, अनन्या घरत, नाव सांग. ऋषिका मनोज कुशवाहा, ऋषिका मनोज कुशवाहा, संस्कार निलेश कदम, पुन्हा सांग. संस्कार निलेश कदम, अभिनव संतोष कोळी, अभिनव. डॉक्टर दीपा दोशी, अच्छा, आपल्यासोबत आहेत दिया दीपा जोशी अलिबागमधल्या. दियाची मम्मी. तुझं नाव सांग. अरे नाव सांग. नाव सांग. शूट करतायत. नाव सांग. हो, नीट सांग. नीट सांग. सांग फक्त सांग. सांग. अडविश. अवनीश पाटील. अवनीश पाटील. मी ॲडव्होकेट न पाटील. ॲडव्होकेट विदश्री भगत. हो. शिवम भगत, बघ छान नाव सांगितलं. या. Thank you. यतीश जोशी, यतीश जोशी, अदिती विश्वनाथ भगत, स्वरा सचिन पितळे. माझं नाव पार्थ सचिन गोरव. अथर्व संजीव डैला. पार्थ गुरवाड. पार्थ गुरवाड. नक्की त्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा. याच्या भावासुद्धा आहे साहिल बेडवी गावाने. ठीक आहे मंडळी, सर्व आपली फॅमिलीच आहे. आपण कुठे चाललोय? कोंडी वॉटरफॉल. कुठे जोरात बोल. कोंडीला. बसमध्ये असल्यामुळं व्हिडिओ काही क्लिअर होईल असं वाटत नाही आहे, परंतु जसं सगळी फॅमिली आमची आहे क्लासची मंडळी, सर्व पॅरेंट्स वगैरे आहेत, विद्यार्थी वगैरे आहेत सर्व पाठीमागे बसमध्ये. बस चालक क्लास आहेत, त्यांचं नाव आहे सतीश गोयल, त्यांचे ट्रॅव्हल आहे. आणि हे अलिबाग पिंपोली ते अलिबाग मुंबईपर्यंत सतत सर्व्हिस करत असतात. त्यांना कधीच फ्री असा वेळ नसतोच. आज आमच्यासाठी त्यांनी खास वेळ काढलेला आहे. मुलांना पिकनिकला घेऊन जाण्यासाठी खासमध्ये त्यांनी वेळ काढलेला आहे. खरंच आम्हाला सर्वांना खूप छान वाटलं. तर आपण आता पुढे सुद्धा जाऊन
आज्ञे बघा काय काय आणलेलं आहे. आज्ञे काय काय आणलं दाखव तिला. ते काय आहे ते दाखव कसं आहे प्रिंटिंग्स. त्याला काय आहे सर्व शॉप आहे का त्याला. दाखव करून दाखव. वॉटरफॉल यांच्यासाठी चालले आहेत परंतु पेंटिंगचं साहित्य सर्व सोबत घेतलंय. झाला का तुझा तर फास्ट प्रिंटिंग केलंय. आता हा वावे गाव आलेला आहे. हा वावे नाका आहे आणि वाव्यापासून हा इकडे गेलेला हा रोहा रोड आणि इकडे बेलोशी जिथे आपल्याला जायचं आहे कोंडी वॉटरफॉल तिकडे आहे. नंतर घेतो. अमृतराव मॅडम यांनी दाणे आणलेत खायला सर्वांसाठी. सर्वांसाठी आणलेत ना मॅडम. तुम्ही का आणलेत दाखवा का आणलेत ते. सर्वांना पुरेल असं आणलंय काय. पुरेल का. आता पुरेल सगळ्यांना. आता सगळ्यांना पुरेल. मित्रांनो हे बेलोशी कॅस्टल आहे माझ्या गावचा. लोक दत्ता पटेल हायस्कूल बेलोशी. आता आपण बेलोशी गावामध्ये आलेलो आहोत. हे माझं गाव आहे बेलोशी. किती घ्यायचं हा खाल्लं मी थांबा. हां कोंडी धबधब्याचा बॅनर आहे. इथून ले का. हां हो मागच्या वेळी जे तिरंगाचे निशाण केले होते जाण्याच्या मार्गासाठी इथं आहेत. मित्रांनो बेलोशी गाव सोडल्यानंतर हा जो रस्ता चालू आहे आपला आता हा रस्ता आपल्याला संपूर्ण कोंडीच्या धबधबापर्यंत घेऊन जाणार आहे. दोन्ही बाजूला हिरवीगार शेती. आताच भाताची लागवड झालेली आहे आणि समोर दिसतोय तो एक डोंगर आहे. खूप तिला डोंगराजवळ आपल्याला जायचं आहे. खूप सुंदर निसर्गरम्य असं ठिकाण म्हणजेच कोंडीचा धबधबा. खूप लोक आता या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी येत असतात. जेव्हा विकेंडला सुट्टी असते सॅटर्डे संडे जेव्हा सुट्टी असते तेव्हा खूप लोक या ठिकाणी भेट देतात. आपण
जातोय त्या ठिकाणी मुख्य जे आकर्षण आहे ते म्हणजेच तिथे दगडावर केलेली कलाकृती. मित्रांनो, तुम्ही या अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये ती कलाकृती पाहिलेलीच आहे. परंतु आज जे माझे विद्यार्थी आहेत कला शाखेतीलच आहेत, म्हणजे मी जिथे या मुलांचे क्लासेस घेतो आर्टच्या, तर आज सगळी ते मुलं विद्यार्थी जे आहेत माझे ते माझ्यासोबत आलेले आहेत आणि पुढल्या वेळेला सुद्धा आम्ही तिथे नक्कीच जाणार आहोत. आता हा मित्रांनो पुढे समोर आपल्याला घर वगैरे दिसतोय, गाव लागलेला आहे, हा सागवाडी आहे. कलातारंग चित्रकला क्लासेसचे सर्व विद्यार्थी आहेत. काही विद्यार्थी आले नाहीत कारण एक्झाम चालू असल्यामुळं थोडेच विद्यार्थी आलेत. काही त्यांचे पॅरेंट्स सुद्धा आलेले आहेत. या डॉक्टर दीपा दोशी मॅडम सुद्धा आपल्यासोबत आहेत. ॲडव्होकेट मॅडम सुद्धा आहेत. Here on the front line, everyone's watching. You know it's on, we're getting closer. This isn't over. The pressure's on. You feel it. मित्रांनो, सागवाडीवरचं हे एक दुकान आहे शैलेश शिंदे याचं, आणि इथे सर्व साहित्य वगैरे मिळतं. तुम्हाला जे लागेल म्हणजे खाण्याचं वगैरे सर्व काय आहे त्याच्याकडे आहे. थंड आहे, सर्व छोट्या मुलांचं खायचं वगैरे वस्तू सर्व आहेत. शिंदे जनरल स्टोअर्स, अवश्य भेट द्या. गावातील रस्ता हा खूप चिकट असल्यामुळे आपण राईट साईडून टर्न मारलेला आहे. आणि आता आपण पायवाटाने धबधब्याकडे जात आहोत. खूप सुंदर असा नजारा आहे. मित्रांनो, पाण्याचा ओढा आहे. जर पाऊस जास्त पडला तर पाणी भरपूर वाढतं. थांबा जरा, थांब. पाणी नाही वाजू सोडा. हे जास्त नाही पाणी आहे. चप्पल साबाला फक्त.
watching. You know it's on, we're getting closer, this isn't over. The pressure's on, you feel it, but you gotta eat up, believe it. 'Cause when you fog it up, it makes you fog it up, yeah. Samina, mina, sankalewa, 'cause this is Africa. Samina, mina, waka, waka, yeah. Samina, mina, sankalewa, this one's for Africa. Listen me up, God, this is our motto. Your time to shine, people are raising their expectation. Go on and feed them, this is your moment, no hesitation. Today's your day, let's feel it. Please pave the way, believe it. It's down, get up, it's down, get up, this is Africa. मंडळी सागवाडीला वॉटरफॉल आल्यानंतर इथे एक आजच नवीन हॉटेल ओपनिंग झालं आहे. इथे काय काय मिळेल हे आपण त्यांच्याशीच बोलून बघू. इथे काय काय पदार्थ मिळेल? चिकन भाकरी, राईस प्लेट, चिकन ह्याच्या आरामशीत इथे आजच ओपनिंग केलेले आहे आपल्या धबधब्यावर, कोंडी धबधब्यावर. तर भाकरी, मटन, चिकन, राईस हे पदार्थ भेटणार आहेत. मंडळी मी आलेलो आहे कोंडी धबधब्यावरती आणि इथे आज ओपनिंग झालेलं छोटंसं जे हॉटेल आहे ते हर्षाशी यांचं आहे. आणि इथे तुम्ही आल्यानंतर नाश्त्याची सोय म्हणजेच चिकन भाकरी खास टेस्टी म्हणजे इथलं फेमस असतं. आता हे स्वतः म्हणजे हे स्थानिक रहिवासी आहेत इथले आणि ते बनवणार आहेत. त्यांनी आता इथे खूप मेहनतीने झोपडी वगैरे केलेली आहे, सर्व बांधलेले आहे. जे पर्यटक येतात त्यांना बसण्यासाठी सुद्धा व्यवस्थित अशी सोय आहे. आणि हे सर्व फॅमिली मिळून इथं छान असं सुंदर जेवण बनवण्यासाठी केलेलं आहे सर्व तुम्ही बघताय. तर नक्कीच तुम्ही भेट दिल्यानंतर इथला जो भाकरी, सुकट वगैरे काय जे असेल, चिकन वगैरे याचा नक्कीच आस्वाद घ्या. धन्यवाद. Biggie, biggie, mama from east to west. Bachi waka waka my waka waka my and the system I play for yeah. This one's for up now. Biggie mama from east to west. Bachi waka waka my